नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्रांकित विश्व चॅनेलवर स्वागत करते। आज आपण करणार आहोत व्हाईट फॉरेस्ट केक, तेही अगदी सोप्या पद्धतीने। व्हाईट फॉरेस्ट केकसाठी लागणारे साहित्य: सुरुवातीला तेलाने टीन ग्रीस करून घेऊ व टीनच्या आकाराने बटर पेपर कट करूया, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे। बटर पेपर कट करून झाल्यावर आपण टीन मध्ये बटर पेपर ठेवू व परत बटर पेपरला तेल लावून घेऊ, म्हणजे की आपला केक टीनला लागणार नाही। मिक्सिंग बाउलमध्ये 200 ग्रॅम प्रीमिक्स घेऊ, त्यात थोडे थोडे पाणी घालून बीटर चालू न करता मिक्स करून घेऊया। प्रीमिक्स पाण्यात मिक्स झाल्यानंतर बीटर चालू करून बीटरने बीट करून घेऊ। बीट केलेल्या बॅटरमध्ये 4 चमचे तेल आणि अर्धा चमचा व्हेज जेल घालून बीटरने 2 मिनिट बीट करून घेऊ। आपले व्हॅनिलाचे प्रीमिक्स फुलेपर्यंत बीट करून घेऊया, म्हणजे की आपला केक मध्ये चीर पडत नाही। प्रीमिक्स जर फुलले तर केकच्या मध्ये चीर पडायला चान्सेस कमी असतात। व्हॅनिलाचे प्रीमिक्स फुलेपर्यंत बीट करून घेऊ। प्रीमिक्स छान फुललेले आहे। आपण बॅटर केक टीन मध्ये स्पॅच्युलाच्या साहाय्याने ओतूया। स्पॅच्युलाच्या साहाय्याने ओतल्यावर बाउल मधले मिश्रण पूर्णपणे काढता येते। आता टीन टॅप करून घेऊ हलक्या हाताने व मायक्रोवेव्हला 6 मिनिट लावूया। आता आपण शुगर सिरप करूया। 1 ग्लास पाणी आणि 3 चमचे साखर टाकून साखर विरघळून घेऊ। साखर पूर्णपणे विरघळून घेतलेली आहे। आता क्रीम फेटूया। अर्धा किलोचा केक असल्यामुळे याला 1.5 कप क्रीम घेतलेली। आता आपण क्रीम बीट करून घेऊ। आता आपली क्रीम छान अशी फेटून झालेली आहे। एका चमच्यावर क्रीम घेऊन ती उलटी करून बघूया। जर उलटी करून क्रीम खाली पडली नाही म्हणजे आपली क्रीम छान अशी फेटलेली आहे। आता आपला केक छान असा बेक झालेला आहे। केकचे लेयर कट करून घेऊ।
या केकचे आपण 4 लेयर कट करून घेऊया. आता आपण केक बेसला क्रीम लावून घेऊ. त्यावर केकची एक लेयर ठेवू. त्यावर शुगर सिरप घालूया. सगळीकडे ओले होईपर्यंत शुगर सिरप घालूया. नंतर त्यावर क्रीमने कव्हर करू. असेच एक एक लेयर ठेवून हीच प्रोसेस करूया. आता आपली शेवटची लेयर ठेवू. त्यावर क्रीमने कव्हर करून घेऊया. स्पॅच्युलाच्या साहाय्याने केकला फिनिशिंग करून घेऊ. आता आपण स्क्रॅपरने केकला फिनिशिंग करूया. आता केकला छान अशी फिनिशिंग केलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यावर डिझाईन करूया. कलरिंग शेवने आपण केकच्या बाजूने डिझाईन करूया. आयसिंग बॅग मध्ये क्रीम भरून घेऊ व डिझाईन करू. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डिझाईन करू. व्हाईट चॉकलेट खिसणीने केकवर खिसून घेऊया. सगळीकडे चॉकलेट खिसून घेऊया.
त्या मध्यभागी चेरी लावूया. त्याच नोझलने खालच्या साईडला डिझाईन करून घेऊ. आपला व्हाईट फॉरेस्ट केक तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.